हॅलो फ्रेंड्स, रितूस किचनमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत। आज आपण पायनॅपल आईस्क्रीम कसं बनवायचं ते बघणार आहोत। त्यासाठी इथे मी 1 कप फुल फॅट मिल्क घेतलेला आहे। कच्चं म्हशीचं दूध आहे हे। इथे पाव कप मिल्क पावडर घेतलेली आहे। मिल्क पावडर कुठल्याही ब्रँडची वापरली तरीही चालेल। पाव कप पावडर शुगर घेतलेली आहे। 1 मोठा चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे। हे सगळे इंग्रेडिएंट्स आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत। सगळे इंग्रेडिएंट्स व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर हे पातेले आपण गॅसवर ठेवून 5 ते 6 मिनिटं हे सगळं मिश्रण शिजवून घेणार आहोत। ही प्रोसेस आपल्याला लो फ्लेमवर करायची आहे आणि हे मिश्रण कंटिन्युअसली ढवळत राहायचं आहे, जेणेकरून कॉर्नफ्लॉवर जे आहे ते पातेल्याच्या तळाला चिटकणार नाही। 2 ते 3 मिनिटं झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकतात इथे आपल्या मिश्रणाला उकळी यायला सुरुवात झालेली आहे। हे मिश्रण आपण कंटिन्युअसली ढवळत राहून अजून 2-1 मिनिटं छान असं उकळवून घेणार आहोत। जोपर्यंत आपली पायनॅपल आईस्क्रीम तयार होत आहे तोपर्यंत ज्यांनी कोणी अजून रितूस किचनला सबस्क्राइब केलं नसेल तर त्यांनी प्लीज सबस्क्राइब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक येणाऱ्या नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील। तुम्ही इथे बघू शकतात आपलं मिश्रण व्यवस्थित असं उकळून झालेलं आहे। हे मिश्रण आता आपण गॅसवरून खाली उतरून रूम टेम्परेचरवरच थंड करून घेणार आहोत। हे मिश्रण फॅन खाली थंड केले तरीही चालेल, फक्त फ्रीजमध्ये हे मिश्रण आपल्याला थंड करण्यासाठी ठेवायचं नाहीये। जोपर्यंत आपलं मिश्रण थंड होत आहे तोपर्यंत आपण आता क्रीमही व्हिप करून घेणार आहोत। त्यासाठी इथे मी 1 कप प्लस 1/4 कप म्हणजेच 1/4 कप व्हिप क्रीम एका बाउलमध्ये घेतलेली आहे। व्हिप क्रीम घेताना मेल्टेडच व्हिप क्रीमचा वापर करायचा आहे, आईस क्रिस्टल असलेली व्हिप क्रीम वापरायची नाहीये। चला तर आता आपण इलेक्ट्रॉनिक बीटरच्या साहाय्याने क्रीम व्हिप करून घेणार आहोत। माझ्या रेसिपीजचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर प्लीज जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राइब करायला विसरू नका। आईस्क्रीम बनवताना व्हिप क्रीम जास्त घट्ट अशी व्हिप केली नाही तरीही चालते। व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कन्सिस्टन्सी ठेवली तरीही चालेल। यामध्ये आता आपण पाव कप कंडेन्स मिल्क टाकून घेणार आहोत। इथे आपलं मिश्रणही थंड झालेलं आहे, तेही आता आपण गाळणीने गाळून घेणार आहोत। हे मिक्सर आपल्याला शक्यतो गाळूनच घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये काही लम्स वगैरे असतील ते निघून जातात आणि आपलं जे मिक्सचर आहे ते स्मूथ असं तयार होतं आणि आईस्क्रीमलाही छान असं टेक्स्चर येते। हे इंग्रेडिएंट्स आता आपल्याला व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत। त्यानंतर यामध्ये आपण 1/3 कप पायनॅपल क्रश टाकून घेणार आहोत। आईस्क्रीमला छान असा रंग देण्यासाठी इथे मी 4 ते 5 थेंब येलो जेल कलरचा वापर केलेला आहे। व्यवस्थित असं आपण हे पुन्हा मिक्स करून घेणार आहोत। तुम्ही बघू शकतात इथे आपल्या आईस्क्रीमला किती छान आणि मस्त असं रंग यायला सुरुवात झालेली आहे। तुमच्याकडे जर फ्रेश पायनॅपल असेल तर त्याचे पीसेस करून टाकले तरीही खूप टेस्टी लागतात। हे सगळे इंग्रेडिएंट्स आपले व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर हे मिक्सचर आता आपण टीनमध्ये ट्रान्सफर करून घेणार आहोत। मिश्रण टीनमध्ये ट्रान्सफर करून झाल्यानंतर एकसारखं असं स्प्रेड करून घ्यायचं आहे। हे मिश्रण एकसारखं व्यवस्थित असं स्प्रेड करून झाल्यानंतर हा टीन आपण फॉइल पेपरच्या साहाय्याने व्यवस्थित असं चारी बाजूनी कव्हर करून घेणार आहोत। टीन व्यवस्थित असं क्लोज करून झाल्यानंतर 7 ते 8 तास हे आईस्क्रीम आपण सेट होऊ देणार आहोत। ओव्हरनाईट हा टीन सेट होण्यासाठी ठेवला तरीही चालेल।
इथे मी हा टीन ओव्हरनाईट असा सेट करून घेतलेला आहे. चला तर आता आपण आईस्क्रीम ओपन करून बघूयात. वाव, मस्तच. तुम्ही बघू शकतात आपला आईस्क्रीमला किती छान कलर व टेक्स्चर हे किती छान आलेलं आहे. चला तर आता आपण आईस्क्रीम सर्व करूयात. सॉफ्ट, क्रीमी व मस्त अशी मार्केट स्टाईल आपली पायनॅपल आईस्क्रीम एन्जॉय करण्यासाठी रेडी झालेली आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.